बघा किती मस्त लाडू तयार झाले। नमस्कार, मी सुनीता, स्मार्ट सखीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। उपवासासाठी स्पेशल असे राजगिऱ्याचे लाडू आपण आज करणार आहोत। चला तर मग सुरुवात करूया। मी साहित्य मांडते, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राइब करा आणि शेजारील घंटी दाबा। राजगिऱ्याचे लाडू करण्यासाठी लागणारे साहित्य: राजगिरा घेतलेला 1 वाटी, हा आमच्या शेतातला राजगिरा आहे, तुम्हाला दुकानात पण किराणा दुकानामध्ये मिळून जाईल। 1 वाटी राजगिरा घेतलाय। त्याच वाटीनं दुप्पट घ्यायचं आहे गूळ, 2 वाट्या गूळ घेतलेला आहे। तूप घेतलेलं 1 चम्मच आणि शेंगदाणे भाजून त्याचं कूट करून जाडभरड कूट केलेलं आहे, ते घ्यायचं आहे। या राजगिऱ्याच्या आपण लाह्या करून घेऊया। हाय स्पीडवर गॅस करून गरम करून घ्यायचे जास्त, आणि थोड्या थोड्याच राजगिरा टाकून आपण लाह्या करून घ्यायचे। बघा कसे तडतात, आणि कॉटन कपड्याने हे फिरवायचे, नाहीतर बाहेर जातात लाह्या। कशा तडतड करतात बघा, अशाच अशा लाह्या पांढऱ्या शुभ्र झालेत बघा, त्या आपण काढून घेऊया। आता काढून घ्यायचे। मोठं गॅस करून आणखी गरम करायचे कढई आपली, आणि परत एकदा 1 चमचाच टाकायचे। लाह्या उडून जाऊ शकतात बाहेर, त्याच्यामुळे कॉटन कपड्यानं फिरवायचे, आणि थोडं जास्त उडाले की गॅस कमी करून फिरवून घ्यायचे। थोड्या थोड्या करून अशाच लाह्या सर्व राजगिऱ्याच्या लाह्या करून घ्यायच्यात आपण। हे पण काढून घेऊया आपण। अशा प्रकारे सर्व राजगिऱ्याच्या आपण लाह्या करून घेतलेत। आता हे चाळून घ्यायचे आपण। जे फुलल्या नाहीत, जो राजगिरा फुलला नाही तो खाली येतो, चाळून घ्यायचे पूर्ण, आणि जे फुलले ते वरी राहतात। अशा प्रकारे सर्व चाळून घ्यायचं आपण। सर्व लाह्या आपण चाळून घेतले, पाहू शकता पांढऱ्या शुभ्र। पॅन गरम करून त्याच्यात तूप टाकून घ्यायचे 1 चम्मच, त्यामध्येच गूळ टाकून घ्यायचा आपण। म्हणजे पाक करून घ्यायचा आहे गुळाचा। काळा गुळ, सेंद्रिय गुळ वापरलाय, पौष्टिक आहे हा। पाक करून घ्यायचा आहे ह्याचा, सगळ्या हे फोडून घ्यायचा, गूळ फोडून घ्यायचा ह्याच्यामध्ये। यामध्येच 1 चम्मच पाणी टाकून घ्यायचे, गॅस फुल करायचा आहे। पाक होऊ लागला आपला।
आपला पाक तयार झालेला आहे. आता यामध्येच असा घटसर पाक आहे. यामध्येच आपण लाह्या टाकून घ्यायचे. लो स्पीड करायचे हे टाकत असताना आपण. हे हलवून घ्यायचे आणि त्याच्यातच हे शेंगाचं कूट पण टाकून घ्यायचंय. पूर्ण हलवून घ्यायचंय. आता गॅस बंद करायचंय हे हलेपर्यंत. कारण गरम मध्येच लाडू केले तर बसू शकतात. खाली उतरून घेते मी. हे मिक्स करून घेऊ सगळं. गरम ह्याच्यामध्येच लाडू बांधून घ्यायचे. हाताला पाणी लावून घ्यायचे. छोटे छोटे असे लाडू बांधून घ्यायचेत आपण. तुम्ही कोणता पण आकार देऊ शकता. हे पहा, असे सर्व लाडू बांधून घ्यायचेत. हाताला पोळतं त्याच्यामुळं बसत नाहीत हा लाडू लवकर. त्याच्यामुळं पाणी लावून घ्यायचं आहे आणि पटपट गरम असतानाच लाडू बांधून घ्यायचे. त्याचे गरम असतानाच बसू शकते. गार झाल्यानंतर बसत नाहीत ह्याचे लाडू राजगिऱ्याचे. अशा प्रकारे सर्व लाडू बांधून घेते मी.